Hey guys, welcome to our channel. सो गाईज वेलकम बॅक टू अ यूट्यूब चॅनल अगेन कम बॅक. आणि आज आम्ही तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहोत. सो आज आहे अक्षय तृतीया आणि आज आम्ही तुमच्यासाठी काहीतरी खूप छान असं स्पेशल घेऊन आलेलो आहोत. सो आज आम्ही काहीतरी खरेदी करायला चाललेलो आहोत आणि त्यानिमित्ताने आम्ही हा ब्लॉग करतो आहे. सो चला आपण आता सुरुवात करूया. आणि आम्ही आता तयार झालो आहोत, आम्ही चाललेलो आहोत आणि इथून पुढचं आम्ही तुम्हाला सगळं दाखवणार आहोत. सो वेट अँड वॉच टिल एंड. सो गाईज फायनली आम्ही निघालेलो आहोत खरेदी करायला. म्हणजेच आम्ही काय आज स्पेशल घेणार आहोत हे तुम्हाला थोड्याच वेळात समजणार आहे. आणि मम्मी पप्पा आणि ओमकार आम्ही सगळेजण चाललेलो आहोत. आणि फायनली सगळे पप्पांचे मित्र आणि सगळेजण इथे जमलेले आहेत. सो आता तुम्हाला कळणार आहे. अँड फायनली आता तुम्हाला समजलं असेलच की आम्ही आमची ड्रीम कार XUV 700 महिंद्राची आज घेतलेली आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी. आणि दी बेस्ट कार आहे. आणि 7 महिन्याच्या वेटिंगनंतर फायनली ही कार आज आमच्याकडे आलेली आहे. सो ही कार व्हाईट कलर आम्ही घेतलेला आहे, मोस्ट प्रिफरेबल आणि फ्रेश कलर आहे त्यामुळे. सो ही कार, तिचा रंग, तुम्हाला हे सगळं कसं वाटलं हे आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
कार घेतलेली आहे त्याबद्दल भावळ परिवाराकडून सगळ्यांना तुम्हाला छानपैकी शुभेच्छा. आणि पार्टीचं तेवढं बघा. हायलाइट इकडे हो नक्की. आता विचारा ह्यांना विचारा यांना मालकांना गाडीच्या. एनी टाइम बोलले दुसरे होणार इकडे एनी टाइम. बुक करायला लागेल नाही तर तिकडे वेटिंग मिळेल आपल्याला. आणि फायनली सगळं झाल्यानंतर आम्ही लगेचच नंदू काकांच्या डिमांडनुसार पार्टीसुद्धा द्यायला आलेलो आहोत आणि त्यानंतर आईस्क्रीमसुद्धा खाल्लेलं आहे. कार मेकअप करतो. संदीप आणि हा एक छोटासा ब्लॉग केला होता. सो हा ब्लॉग